ॲक्च्युली माझं नाव सिद्धेश्वर उबाळे आणि माझ्या कानाचा ॲक्च्युली पडदा फाटलेला. तर मी खूप फिरून इकडे तिकडे कुठे कुठे गेलो, पण डॉक्टर सागर यांच्या मार्गदर्शनामुळे मी यांच्यापर्यंत पोहोचलो. आणि नंतर मला माहीत पडलं की मला इथे पण काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण मला झोपच येत नव्हती. मी घरी कधी कुणाला सांगितलं नाही, मला झोप येते. मग नंतर मी डॉक्टर साहेबांनी मला अचानक सांगितलं की तुला इथे काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि इथे ऑपरेशन करावं लागतं. तर त्यावेळी अक्षरशः मला रडायला आलं की एक तर कान फाटला, आता इथे पण प्रॉब्लेम, आता काय करायचं. पण डॉक्टर साहेबांनी मला समजून घेतलं आणि सर्व ऍडजस्टमेंट केल्या आणि ऑपरेशन झाल्यानंतर मला चेहऱ्यात जो फरक पडला तो प्रत्येक व्यक्ती म्हणायचा आता खूप चांगला दिसतोच रे. मग हळूहळू सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्या. झोप पण खूप चांगली लागायला लागली आणि मी रात्री कमीत कमी 12-12:30 पर्यंत झोपतो आणि सकाळी 5:30 उठतो.